हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आणि आज आहे डे 4 ऑफ आर गणपती ब्लॉग सिरीज. आणि हे पताके बघता किती सुंदर दिसत आहेत. तर गावाला असेच लावतात पताके सगळीकडे. आणि मस्त रिमझिम पाऊस चालू झालेला आहे. आणि घरी काय चालू आहे, कोणाचं काय चालू आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. तर हे आपलं घर आहे आणि इकडे आमचं आहे वाडा, म्हणजे गोठा. आधी हे होते गुरं, आता तर नाही आहे. सो इथे कोण आहे का बघूया. ओ, इथे आहे परीचा मामा. त्याचं चालू होतं जिम. जिम त्याचं संपलेलं आहे. तर हे त्याचे जिमचे इक्विपमेंट्स आणून ठेवले. हा गोठा वाडा कमी स्टोर रूम जास्त झाला आहे. सो इकडे सगळं स्टोरेज, कपडे वाळत घालायला पावसात चुकत नाही म्हणून ते वगैरे ठेवलेले आहे. ह्याचा टूर मी नंतर देणार आहे. आज मी फक्त एक मॉर्निंग राऊंड अप करते की इथे काय, कोणाचं काय चालू आहे. इथे छोटीशी अशी बाग आहे जिथे मम्मीने सगळे वेगवेगळे झाडं लावले आहेत फुलांचे वगैरे. आणि इथे श्रेणा काय करते आहे. दादा फोन वाजतो बघ. श्रेणाचं चालू आहे टी व्ही. श्रेणा बघते इथे टी व्ही. आणि इथे होत आहे श्रेणाचं जेवण थंड. देवाची खोली ती मी उद्या दाखवणार, म्हणजे नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि इथे काय चाललंय, तिथे चालू आहे जेवण. शिवणाची आजी, मामी आणि त्या काकी आले आहेत. आणि जेवण झाले, ते कॉशियस झाले. आणि अजून काही नाही, असंच आता सगळ्यांची धावपळ चालू आहे. मॉर्निंग मी नंतर तुम्हाला प्रॉपर टूर देईन, म्हणजे टूर आहे पूर्ण घर दाखवीन, सगळं दाखवीन. श्रेणा हाय कर. हाय हाय कर. नाही ती बिझी आहे, तिने आजोबांच्या चष्म्याचं कवर घेऊन खेळते. तिला टी व्ही दाखवतोय श्रेणाला. सुंदर. आणि आम्ही आता झालो आहे ऑल रेडी, कारण आता चाललो आहे आम्ही गौर आणायला वरती. सो वरती जाणार आहोत आम्ही सगळ्या लेडीज वाडीतल्या वगैरे सगळ्या बायका. तिथे तळी आहे देवाची, तिकडून आम्ही गौर आणतो. सो तिकडे जाणार आहोत. श्रेणाचा लुक दाखवायचा होता, पण श्रेणाने हेअरबँड काढला. श्रेणाने घातलाय लाडका देवबाप्पा. उठून बस. शोन ती दाखव. हाय कर, हाय कर, हाय कर. क्लॅप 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 कर, क्लॅप क्लॅप क्लॅप. सो आता आम्ही जाऊ वरतीच. तुम्हाला मी दाखवते ह्याला काय काय सामान घेतो आम्ही गौर आणण्यासाठी. आता हे असं दाखव. तर हे आहे गौरीचं मुकुट, मोठे घंटी, बांगड्या, ब्लाऊज गौरीचा, म्हणजे जे काही गौरीचं नटायचं सामान असतं, म्हणजे शृंगार असतो ते नेतो. आणि तसं गवर, मुळाची गवर असते, ते एक झाडाचं मूळ असतं, मला नाव नाही माहिती, मम्मीला विचारून सांगेन. तर ते तिथे पूजून घेऊन यायचे असते. सो बघू. आज अगेन आपला ट्रेकिंग होणार आहे. आपल्याला वर जायचं आहे, ट्रेक करत करत चालत जायचं आहे. आणि त्यात साडी आहे. सो ऑल द मोर. सो आता बघू. श्रेणा श्रेणा श्रेणा, ए श्रेणा कुठे आहे, श्रेणा कुठे आहे, तू श्रेणा आहे. नमस्कार नमस्कार. आणि श्रेणाची मामी आणि आजी दोघंही मॅचिंग, म्हणजे मॅचिंग एज इन सेम साडी घालून, फक्त कलर डिफरन्स मध्ये आहे. शोटू या आतमध्ये. श्रेणा शो श्रेणाला आतमध्ये. आणि यांचं काय चालू आहे ते फोटो सेशन, कारण दोघांनी सेम साडी घातली आहे. सर दोघांचे फोटो सेशन करायचे. हाय काय. आणि आता आम्ही निघालोय, चालतोय, चढतोय म्हणजे वरती. आणि श्रेणा मामा आणि पप्पासोबत ऑलरेडी वर पोचली आहे. हाय करते तिथून. सो आता बाकीचे आम्ही निघतोय. आता येतील ते सगळे. ऊन आहे, पाऊस जस्ट थांबलाय म्हणून आम्ही पटापट निघालोय. चला
असं बघायला काय वाटतं की काय एवढं डिफिकल्ट असेल का चढायला, पण एवढा दम लागतो आहे चढायला. आणि स्पेशली हे पावसामुळे जे बुळबुळीत झालं आहे त्यांनी पडायला होतं, सरकायला होतं. सो दॅट इज अनदर टास्क. पण खूप खूप म्हणजे खूपच जास्त पीसफुल आहे इथे. लाईक गाड्यांचा आवाज नाही, सिटी नॉईज काहीच नाही, ओनली बर्ड्स, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज वगैरे, पाऊस, आणि मस्त वाटतं. माकडही असतात खूप, पण यावेळी जरा कमी दिसत आहेत काय माहिती का. सो जे तुम्ही आधीच्या ब्लॉग्समध्ये बघितलं आहे, ज्या दिवसापासून आम्ही आलो आहे वगैरे, तर आम्ही इथून येऊन इथून हा टर्न घेतो आणि असं जातो, कारण इथे गाडी लावलेली आहे पुढे. पण आज आपल्याला इथे न जाता असं सरळ जायचं आहे. इथे आहे आमच्या देवाची तळी, ज्याचं पाणी आम्हाला येतं प्यायला, नळाला हेच पाणी येतं आमच्या. आणि ते देवस म्हणजे असं देवस्थानसारखं आहे, तिकडेच विसर्जनही होतं आमचं. आणि ज्या तळीत विसर्जन होतं तेच पाणी आम्हाला प्यायला असतं, म्हणजे ते फिल्टर ऑफकोर्स होतो पुढे, पण तेच देवाचं पाणी आम्हाला पिण्यासाठी येतं घरात. आता इथे ह्या पॉईंटला अशी दगडी संपतात आणि अशी वाट आहे. आता इथे चढायचं नाही आहे, नुसत्या वाटेतून चालायचं आहे. आज बरे पाऊस जास्त नाही तर चिखल नसतो इथे जास्त, कारण दगड म्हणजे कातळ आहे पूर्ण दगडीचं आहे. सो ही आंब्याची झाडं सगळी, आणि वरून मी तुम्हाला दाखवते व्ह्यू, खाली बघितल्यावर किती छान दिसतो. इथे आलं की असं वाटत नाही परत जावं, असं खूप असं ग्रीनरी. लाईक आपण शोधायला, आपण मुंबईत राहतो आणि नंतर मग फॉर वीकेंड आपल्याला हवं असतं कुठेतरी बाहेर जावं शांत ठिकाणी, इथे गाडीचा गजबज नसेल, काही नसेल, आणि कोणाकडे वेळ असेल तर आय थिंक दिस इज द बेस्ट प्लेस. इथे कनेक्टिव्हिटीच नाही आहे, नेटवर्कही नाही आहे फोनचा, म्हणजे काही डिस्टर्बन्स नाही आहे. फक्त जे इकडचं लोकल कार्ड आहे, सिम कार्ड, त्याला येतं नेटवर्क. बाकी तर ते पण फक्त कॉलिंगचं, ते एका साईडला ठेवलं तरच, नॉट लाईक एव्हरीवेअर, असं नाही आहे, एका साईडला ठेवल्यावरच येतं. चला ते पोचले वाटतं पुढे तिथे, आपण जाऊ. सो ही आहे ती देवाची तळी जिथे आता आम्हाला पूजा करायची आहे. हे सगळं असं सुंदर असं निसर्ग आणि एवढा छान व्ह्यू आहे इथे, तर आता आपण जाऊया तिथे. चल पंपाच्या इथे चल दादा. शांतू तू कुठे आली ग? दादा इथे काढायचं होतं रे तिचा फोटो श्रेणाचा. हा मग ते आताच काढू शकतो, नंतर पाट पूजेला वापरणार. शुभम इथे आहे, इथे आहे, आताच काढून घेऊया तिचा फोटो. इथे का पाट आहे, नंतर तो पूजेला वापरणार ना. इथे हे बघ, इथे बसवू शकतो तिला. कुकू चे हेबँड कुठे बाबा? हा हाय, नुसता हाय. हॅलो ये श्रुती, ए व्हिडिओ चालू आहे. चला ही आहे तळी, आणि आम्हाला जायचं तिथे. तिथे आहे देवाचं ठिकाण आणि इथे पाणी वाहत असं छोटं छोटं, म्हणजे लहान थोडस. स्त्रीना इथे खेळू शकते पण ती आता मूड मध्ये नाहीये वाटतं. आणि श्रुती इथे जास्त स्लीप होता, इथे इथे जास्त स्लीप होत. खूपच व्यवस्थित आहे. श्रुती एक पिक्चर मधला डायलॉग करते, रामराम गणपती बाप्पा. पाऊस आला, ह्या आहेत श्रेणाच्या सगळ्या आजी. श्रेणाचे 1 2 3 तीन आजी अजून आहेत जे आल्या नाही आहेत अजून. मामी आहे, हो मामी आहे. श्रेणाला हवी आहे छत्री, छत्री आवडीची. चला पूजा करूया, चला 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 पूजा करूया.
तांबिओ हो गया आणि भारी यंदा पाणी कमी आहे वावता विसर्जनाचे वांदे होते काय ते करू काय ते दोन दिवसात पाणी ते देशू आम मम्मीकडे घे हा तिला आवडते छत्री शांती आमलेला आई अगरबत्ती वगैरे का आणली का आता पूजा चालू केली आहे तर पहिलं म्हणजे सगळं शेण सारून घ्यायचं खाली पूजा करणार आपलं हो तुम्ही प्लीज माहिती द्याव काकी मला जास्त माहिती नाही गावाला शेण सारवावं लागतं आणि नंतर कणा घालणार या काकी आमच्या कला देत आहे जाऊबाई मोठ्या काय काय सामान आणले ते दाखव सामान सगळं आणले बघा गौरीचा शृंगार इथे घुंगरूचे हे पण आणलेत मी आरतीसाठी नाही का ते हातात घालतात आणि तिचे कपडे घ्या तुमच्या हातात आम्ही घेणार ते हा घ्या हो हो आम्ही पण तिथे घेतो पण वाजत नव्हते बरोबर वाजत नव्हते काय काय माहिती ते झाड असते शोधलं आम्ही ते लोअर बाजार मध्ये झाड आहेत ना वाजत नाही बारीक वाजत तिकडे पाऊन तास झालं आमचं ते खूप वाजवण्याचं कुठे लोअर बाजार मध्ये ना लोअर चालू मी बोलाडू ना देवाची पाणी पितो शंकर भगवान कधीतरी अशी दर्शन देतो आम्हाला आता नाही आहे आता गर्दी असल्यामुळे पुढच्या पण बहुत असे आम्हाला आता बघा आम्हाला इथे पाऊस गेलेला आता ऊन पडल्या मस्त तिथे आमच्या मोठ्या जाऊबाई आणि दुसऱ्या जाऊबाई आपल्या दोन्ही गौरीची सजावट करतात त्याला मुकुट ठेवायचं काम करतात रांगोळी काढली का बुतुरला काढलात ना कापड भुतूर ते हे भुतूर आणखी शब्द येणार आहे भुतूर भुतूर काय ते हे आपण ते फिक्सिंगला लावतो ना पॅकिंग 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 आम्ही सुरुवात करतोय गौरीची कॅन्डिड एवढं काय नाही ते ब्लाउज ओपन करून ठेव ना असं म्हणजे आई दिसेल थोडा वेळ ठेवा गौराईची साडी आहे ब्लाऊज ब्लाऊज नाही साडी सगळं आहे अच्छा आम्ही सगळं आणलंय पावसामुळे ते आणू नाही शकलो ना मोठं अच्छा असं ते भिजेल म्हणून पण आम्ही मानापणासाठी आम्ही ब्लाऊज आणलो हे कसलं हे आपलं हळदीची हळदीचा हळद तुळा तिरडो आणि आगाडो असे पाच पाच हे ठेवलेले आहे आम्ही आणि आता एक विडा आपल्या देवतळीला एक विडा गौराबाईला आणि आता पूजा चालू करतोय आमच्या आपल्या दोन काढ बाबा आपण टाकलं अगरबत्ती आता पूजेचं सामान चालू केलंय पूजा ती पाहिजे एकत्र कर सगळं अगरबत्ती तिकडे लावलं तेव्हा आणलं तिने पान आमच्या पोरीने आता पान आणून दिलेलं आहे ती माहेरी आलेली आहे माहेर वसीन तिला असं दरवर्षी येण्याचं आम्हाला नॅपकिन कुठे फुसफुस आहे याच्याने तोंड पण पुसत आमचं सगळं गावचं असं चालतं काही नाही मॅनेज हा कारण काय ऍडजस्ट करतो आम्ही अजून काय पाहिजे म्हणजे घंटा पूजेला लावताय इली काय इली की काय खाली आहे ना इली इलीशी वाटते तांबडी तांबडी नाही काळी आहे काय बर सगळे मिक्स आहे
सगळे आले पूजेला, सगळे आले. तुला जायचं हम्माकडे जायचं बाबा? भरपूर आहे कळपच्या कळप. हम्माकडे जायचं? हम्मा चालले, मम्मा कळतात. हम्मा हम्माकडे जायचं तुला? हम्मा हम्मा ये ये कर शोंटी, ये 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 असं कर, ये ये हम्मा ये वारा खूप सुटलाय त्यामुळे ते पेटत नाहीये. माझी मम्मा पण मारेल मला. पोराला बघायचे ढोरा काढले श्रेणाचे, तिथे उभं राहून खायला पाहिजे. काढले बसवलं पाटावर, पाटावर बसवलं तिला आणि काढले. रडायला लागली, टोचायला लागलं ना सगळ्या तिला. लावून टाका इथे, लावायला पाहिजे ना एक वरती चढून. खाली स्टेज हे घे शेवटी, हे पेटून जाईल. नाही तिथे पेटवत ते पाचशे पेटव. माचीस कुठे गेली? कर तू चालू. हळू ये मम्मी, जायला लागतं की काय पाण्यात? लाव पटकन. अरे देवा चटका बसल्या तू इथं. नाही देते काय करत लास्ट कांडी आहे. नाही दोन आहे अजून. दादा तू फोन आणलायस का? पडली की जोरात आवाज देत होती म्हणजे. आता तो तळी असा दोन अमृता करेल ना, अमृता काय येणार आहे ना. जाऊ दे कोणी पण करू दे. दोन हातात घे असं. बघ कसला बेडूक गेला. बेडूक आहे फिश इट इज. काय बेडूक? आणि आतमध्ये सोड. हा बेडूक आहे. हळूहळू श्रुती श्रुती तू आता खतरो के खिलाडी मध्ये जाऊ शकते. नमस्कार कर. काय ते विसते दमलो मामा घेऊ तिला लावर. हे बरं आहे बायचं जांभळा कलर तर मिळायला पाहिजे. पण ते पूर्ण सेम सेम झालं असतं ना घरी आहे म्हणून. नाही तुझ्याकडे आयता गो बोलते मंगल मूर्ती दर्शन माते मन दर्शन माते परिवर वंदना सोड सोड वक्र तुंड प्रेम.
आमचं आता हे निघायची वेळ झालेली आहे. आता आम्ही ही जवळ खाली घेऊन चाललोय आमच्या घरी. असं बोल तर ते सगळे एकत्र बांधत आहेत आणि आता घेऊन जायचं आहे. आणि आता जाताना आमच्या तोंडामध्ये पाणी घेणार आम्ही. आता घेऊन जाताना आम्ही पाणी तोंडामध्ये घेणार. न बोलता घरी जाईपर्यंत ते पाणी प्यायचं नाहीये पण नाही बोलायचं पण नाही आणि पाठी उडून बघायचं पण नाहीये. लास्ट पर्यंत जायचंय. आणखीन टाळ गजरामध्येच न्यायचंय. शांतपणे न्यायचं नाहीये. आता पण बोलायचं नाही. बोलायचं नाही म्हणजे वाजवत वाजवत घेऊन तिचा आगमन आगमन करायचंय. आता निघायची वेळ झालेली आहे. आम्ही सगळं सगळं आवरत आहे सामान. आता एक जण ते गौरीचा पाठ पकडणार आहे. एक जण मुळं पकडणार आहे सगळं ठेव. आणि एक जण ताट पकडेल. चमची विसर्जन करत आहोत. मच्छी बघा तळ्यामध्ये आली आमच्या खाण्यासाठी. बघा छोटी छोटी रसात घ्या सगळ्या. कशी छान आहेत ना ते गावची येत. आता गुळाचा नैवेद्य सगळ्यांना देण्यात येत आहे. आता आम्ही निघालोय. आम्ही दोघी जण येत आहेत जाऊबाई जरा पाठून. चालायला थोडा प्रॉब्लेम आहे. मुळ घ्यायची आहे. आता बघा आता पाणी घेण्याचा प्रकार चालू आहे. किती पाणी घ्यायचं बेटा तिकडे दिदी पुढे घेते चालेल. कुठे तुला कुठे भेटेल तिकडे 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 घेते. तोंडात घ्यायचं पाणी चांगलं वळ असेल. कुठचं पण घालायला घेऊ नको. आतले जरा भावते. आता आपला जीव सांभाळून निघायचा आहे शांतपणे. आता आता असं काढलंच तरी चालेल. कारण झाडी अशी पकडली. तू पुढे जा पहिली. उलटो उलटो आज करंजी आहे स्वीट मध्ये. आणि आता खूप गरम होत आहे गावाला. सो गावाला थंड म्हणजे पेप्सी पेप्सी. आणि श्रेना ए श्रेना बस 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 मम्मी नको बस. काय लागते परी
ती इथे एकदा घेते, मामीकडे जाते, मामाकडे जाते, बस बस ए सोड मम्मा मारेल मला. बस बस मत्त मत्त कशी आहे श्रेणा ते आता बिझी आहे, जेवण नाही आहे. तू नव्हता हात चिमते, तू बोलला नव्हता जेवायला येणार ते. आम्ही नाही केलंय जेवण. हाय कर, हाय कर ना. सो आता संध्याकाळ झाली आणि 5 वाजलेत. आम्ही मस्त झोपलेलो वनावर आणि श्रेणा झोपली नाही, श्रेणा खेळतच होती. आणि आता येत आहेत गणपतीच्या दर्शनाला माझे मामा सगळे, ज्यांच्याकडे काल आम्ही गेलेलो ते सगळे इथे येत आहेत. सो आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे एका पूजेला, आमच्या वाडीत एका कधी पूजा आहे तिकडे जायचं आहे. आणि आज आहे हळदीची गौर आली आहे, त्यामुळे आजचा नैवेद्य आहे खेकडा भाकरी आणि शेगलाची भाजी. पण आम्ही आज नॉनव्हेज नाही खाणार आहे, खेकडा आज कोणा फक्त गौरीसाठी नैवेद्यासाठी बनवणार आहे. आम्ही कोण नाही खाणार आहे, आमचं श्रावण उद्या सुटणार आहे, कारण इथे गौरीला नैवेद्य म्हणजे वडे आणि मटण लागतं. सो ते उद्या होणार आहे. सो आज आहे व्हेज सगळं. आणि श्रेणा इथे बसली. हाय. आणि आता इथे काम चालू आहे चिवडा आणि लाडू करायचं, कारण उद्या गौर आहे आणि मग खूप लोक येत असतात. सो त्यासाठी चिवडा लाडू करतोय. हा 10 किलो चिवडा आहे तो, आणि मुगाचे लाडू घरी बनवले. चिवडा तर आणलाय बाहेरून, नवरत्न चिवडा. आणि श्रेणालाही त्यात जायचं आहे आणि तिला जाऊ देत नाही म्हणून ती चिडचिड करते. काय बोलतोय, श्रेणाची मामी चिवडा भरते. जर कोणाला कमी चिवडा आला तर प्लीज श्रेणाच्या मामीला कॉन्टॅक्ट करा. Thank you.